शेतकरी प्रकल्पग्रस्तांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दिबा पाटील यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 10 वाजता पनवेल उरणमधील शेतकरी प्रकल्पग्रस्तांचा भव्य मेळावा पनवेलमधील अग्री समाज हॉलमध्ये आयोजित करण्यात आला असून शेतकरी प्रकल्पग्रस्तांसाठी राजकीय पादुका बाहेर ठेवून सर्वपक्षीय एकवटले आहेत अशी माहिती माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आग्री समाज हॉलमध्ये झालेल्या या परिषदेस कामगार नेते महेंद्र घरत, जेएनपीटी व सिडको, प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे निमंत्रक अतुल पाटील, अर्थतज्ज्ञ जे डी तांडेल, काँग्रेसचे युवा नेते सुदाम पाटील, नगरसेवक रवींद्र भगत आदी उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की स्वर्गीय दिबा पाटील यांनी शेतकरी प्रकल्पग्रस्तांचे नेतृत्व करून दिशा निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वामुळे अनेक आंदोलन यशस्वी झाले. प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी सरकारला निर्णय घेण्यासही भाग पडले. त्यांचा वासा पुढे चालू ठेवण्यासाठी आणि प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी राजकीय पादुका बाजूला ठेवून आम्ही सर्वपक्षीय एकत्रित आलो आहोत. या अनुषंगाने 25 जणांची कोर कमिटी स्थापन करण्यात येणार असून या मेळाव्यात जाहीर करण्यात येणार आहे. या मेळाव्यात शेतकरी प्रकल्पग्रस्तांचे विचार ऐकून प्रश्न मार्गी लावण्याची दिशा ठरवण्यात येणार आहे. सुरुवातीला चर्चेने प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले जातील, मात्र न्याय न मिळाल्यास आंदोलनही उभारण्याची भूमिका लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्पष्ट केली. रायगडचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते दिवंगत नेते दिबा पाटील साहेब यांचं 6वे पुण्यस्मरण 24 तारखेला 24 जूनला आम्ही करत आहोत. त्यानिमित्ताने मोठा असा एक कार्यक्रम आयोजित करून एक मोठी सभा आयोजित करून त्यामध्ये दिबा पाटील साहेबांचं जे काम होतं ते काम पुढं चालू ठेवण्याच्या दृष्टीनं मधल्या काळात थोडं मंद झालं होतं, चालूच होतं पण थंडावलं होतं, मंद झालं होतं, ते पुन्हा जोमानं चालू करण्याच्या दृष्टीनं म्हणून 24 तारखेला एक पनवेल आणि उरण तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांची, सर्व सामाजिक संस्थांची अशी एक मीटिंग आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये या सर्व राजकीय पक्ष भाजप, शेकाप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आणखीन जे RPI, कम्युनिस्ट, या सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, सर्व सामाजिक संस्था एकत्र येऊन एक लोकांचे, प्रकल्पग्रस्तांचे, स्थानिकांचे जे काही प्रश्न आहेत, विशेष करून जे गावठाण विस्ताराच्या बाबतीतलं शिक्को ज्याला अनधिकृत घरं म्हणतो आम्ही त्याला अधिकृत म्हणतो, कारण गरजेपोटी बांधलेली घरं आहेत, वर्षोदिवर्ष फॅमिली वाढत आहेत आणि त्यामुळं बांधलेली घरं आहेत, त्या दृष्टीनं ही घरं रेग्युलाइज करण्याच्या दृष्टीनं 12.5% ते प्लॉट मिळाले आहेत, विमानतळाचे काही प्रकल्प शिल्लक आहेत, या सर्व प्रश्नांवर त्याच्यावर इतर जे प्रकल्प आले तिथं की नैनासारखा प्रकल्प होतो आहे, इकडे JNPT आहे, पुन्हा नावाशिवी ब्रिज आहे, अशा विविध प्रकल्पांचे जे प्रश्न आहेत ते एकत्र येऊन पुन्हा सरकारकडे पोचवायचं, विविध कंपन्यांच्याकडं जाऊन होणारा अन्याय दूर करायचा आणि नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं म्हणून या दिवशी एक मोठी अशी एक संघटना पनवेल उरण सर्वपक्षीय संघटना स्थापन करून त्याच्यामध्ये कमिटी स्थापन करायची, कोर कमिटी स्थापन करायची आणि हे प्रश्न सोडवण्याकरता एक मोठ्या वेगानं असं रचनं वाटचाल करायची म्हणून आम्ही हा मेळावा घेत आहोत. त्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं शेतकऱ्यांनी, प्रकल्पग्रस्तांनी आणि नागरिकांनी साथ द्यावी असं आम्ही आवाहन करत आहोत. यावेळी कामगार नेते महेंद्र घरत यांनी मेळाव्यासंदर्भात माहिती देताना या मेळाव्यास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी आमदार विवेक पाटील, खासदार श्रीरंग बारणे, सिडकोचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार मनोहर भोईर, आमदार बाळाराम पाटील, शिवसेनेचे जिल्हा सल्लागार बवन पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, कामगार नेते भूषण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.